आणि इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सगळ्याच टोल नाक्यांवरती चारचाकी वाहनांकडून टोल वसूल होतो. याच विरोधात जालना खामगाव मार्गावरच्या अमडापूर टोल नाक्यावरती मनसेचे कार्यकर्ते आंदोलन करत होते. तसंच या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. आणि या सगळ्या टोल वादासंदर्भात प्रवाशांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा आपण पाहूया. म्हणजे टोल हवा का नाही हवा? नाही, नसायलाच पाहिजे ना. छोट्या गाडी तर नसायला पाहिजे, कारण छोट्या गाडी उत्पन्न थोडं जास्त. निश्चितपणे नसावा जिल्ह्यामध्ये. त्याप्रमाणे रस्ते आणि सुविधा नागरिकांना जर मिळाला तर तो देण्यास काही हरकत नाही. परंतु मनसेने जे आज आंदोलन केलं, निश्चितपर्यंत प्रत्येक नागरिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. या टोल कितना लिया? 100 रुपये लिया. एक नाही हमारा. हां हां, वो करके पर्ची फाड़े हमने. बताइए ना पर्ची, बताइए. ऐसे सीतापति वैसे बताओ. थैंक यू. ये टोल वसूल करता है. उपमुख्यमंत्री म्हणतात की टोल बंद आहे, पण तुम्ही टोल भरला आता? टोल भरला हे काय अडवतातच ना ते. एका मी फास्ट कार्ड लावले त्याच्याकडं. तुम्ही आता टोल भरलाय का? मी फास्ट कार्ड आहे, मला फास्ट कार्ड आहे, त्याच्यामध्ये येते मला. पण उपमुख्यमंत्री म्हणतायत की देशावर राज्यामध्ये टोल माफी आहे, छोट्या गाड्यांना टोल माफी आहे. पर तुम्ही टोल भरताय, बाकी ठिकाण तिकडं तर देत नाही, पण इथं जावं लागतं. कोणतरी म्हणजे टोल हवा का नाही हवा? नाही, नसायलाच पाहिजे ना. छोट्या गाडीला तर नसायला पाहिजे, कारण छोट्या गाडी उत्पन्न थोडं जास्त. छोट्या गाडीचं नसायला. तर आपण बघू शकतोय की हे म्हणतायत की टोल हा भरावाच लागतो आणि टोल माफी असणार नाही. या ठिकाणी यांनी टोल हा दिलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आंदोलन हाती घेतलं होतं. आपण या ठिकाणी बघू शकतोय की जिल्ह्यातील या उदयनगर येथील टोल प्लाझावर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी चार चाकी गाड्या ज्या आहेत त्या मोफत सोडल्या जात आहेत. टोल हा बंद करण्यात आलेला आहे. कार्यकर्ते सकाळपासूनच या ठिकाणी आंदोलन करत आरंभ करू शकतो. त्या प्रकारात कार्यकर्ते आपल्यासोबत आपण त्यांच्याशी विचारूया नेमकं कसं आंदोलन आहे. राजसाहेबांनी 2 दिवस सबुरीचा सल्ला दिला होता, तरी तुम्ही आंदोलन केलं. तुमचं आंदोलन नेमकं कसं आहे आणि किती वेळ चालणार आहे? नाही, हे आता पुन्हा सुरू राहणार आहे आंदोलन. इथले स्थानिक पदाधिकारी इथं हजरत राहणार आहेत. जिथं तिथं म्हणून महाराष्ट्रामध्ये साहेबांनी सांगितलं होतं की 4-चाकी 3-चाकीच्या गाडींना टोल लागणार नाही इथून पुढं. तर आम्हाला इथं माहिती मिळाली होती की उदयनगर या टोल नाक्यावरती 4-चाकी आणि 3-चाकी गाडीचा टोल वसूल केला जातो. आणि त्याच्यामुळे आज आम्ही सकाळपासून इथं उपस्थित आहे. आणि इथं आता त्या 4-चाकी 3-चाकी वाहनांना, खासगी वाहनांना कुठल्याही प्रकारचा टोल आम्ही लागू देणार. आतापर्यंत टोल घेत होते, परंतु वस्तुस्थिती जी आहे ती फडणवीसांनी काल सांगितली की राज्यामध्ये हलक्या वाहनांना टोल माफी केलेली आहे. परंतु आतापर्यंत घेतला गेला, यामध्ये काय भ्रष्टाचार वाटतो तुम्हाला? नेमकी काय भूमिका आहे याबद्दल तुमची? नाही, जर महाराष्ट्रामध्ये जर जबाबदार त्यांचे पदाधिकारी आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री राहून गेलेले आहेत देवेंद्र फडणवीस, ते जर जबाबदार व्यक्ती ते सांगतायत, तर याचा अर्थ निश्चितच त्यांनी या हलक्या वाहनांना माफी दिलेली असेल. परंतु हा जो जमा झालेला पैसा आहे याच्यामध्ये निश्चितच यांच्याच भ्रष्टाचाराचे हात बरबटलेले आहे. त्याच वेळेस अनावधानानं त्यांच्या हातातून तोंडून ते खरं बोलले गेलं, परंतु 100% ही टोल नाडी जी त्यांनी वसूल केलेली आहे ती यांच्याच खिशामध्ये गेलेली आहे. याच्यात भ्रष्टाचार झाला. नेमके कुणाच्या खिशात? जे सत्ताधारी आहे यांच्याच. जे सत्ताधारी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असू द्या, एकनाथ शिंदे असू द्या, अजित पवार असू द्या, यांनी सगळ्यांनी टोलदाड वसूल केलेली आहे, सगळ्यांनी वाटून घेतलेली आहे. आज तुम्ही ही हलकी वाहनं मोफत सोडतायत, बिना टोलची सोडतायत, पण उद्यापासून परत ही तर टोल वसुली सुरू झाली तर तुम्ही काय करणार? नाही, टोल आता वसूल होणारच नाही. इथं स्थानिक पदाधिकारी आमचे निश्चित 15 दिवस तरी तळ ठोकून आहेत. इथं आमचे हेल्पलाईन नंबर दिला जाणार आहे. तुमच्या माध्यमातून मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करतो की आपण कुठल्याही प्रकारचा टोल इथं भरायचा नाही. जर ही लोक उज्जतवर आली, जर आपल्याला जबरदस्ती टोल भरण्यासाठी जर सांगत असतील, तर कृपया आपण आमच्याशी संपर्क करा. आमचे पदाधिकारी इथं 5 ते 10 मिनिटांमध्ये हजर होतील आणि कुठल्याही प्रकारचा टोल घेऊ दिला जाणार नाही. तर आपण बघू शकतो आणि जर कोणी टोल साठी सत्य करत असेल तर अत्यंत संपर्क करा. आता सुद्धा मनसे कार्यकर्ते सांगत आहेत. कॅमेरामॅन संजय महाजन, एबीपी माझा, बुलढाणा. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.